आपण बायका बघतो हाताला ॲलर्जी, डिटर्जंट्स, आम्ही हा साबण लावला ॲलर्जी आली, भाजी कापली ॲलर्जी आली, आणि मग कॉमन कंप्लेंट, अहो मी लावला मलम, परत झालं आणि परत आलं, आता काय करावं? जसं कायम लोकांना टॅबू आहे ते म्हणजे विटिलिगो, लिक्विड. तर आता त्याच्यावर काही वेगळे नवीन ॲडव्हान्सेस झालेले आहेत का, ट्रीटमेंट्स आहेत का? एक फॅक्टर जरूर आहे, तो म्हणजे स्ट्रेस आणि एक्सेसिव्ह एक्सपोजर टू सनलाईट. जेव्हा आमच्याकडे पेशंट येतो, काही लोक लवकर येतात, तुम्ही लवकर आलात ना ट्रीटमेंटला, पूर्णपणे बरा होऊ शकतो. पण आता हल्ली अजून एक मी बघते, म्हणजे पूर्वी जास्त करून 60च्या नंतर दिसायचं, पण हल्ली काही यंग लोकांमध्ये पण दिसतं. मग ही नागीण असते ती तुमची इम्युनिटी कमी झाल्यामुळे की कशामुळे? आपण लहानपणी आपल्याला चिकन पॉक्स होता, त्याची व्हायरस आणि ही व्हायरस एक असते. जेव्हा लहानपणी चिकन पॉक्स येऊन गेलेले असतात ना, ती व्हायरस काय करते, आपल्या एका भागात डॉर्मंट राहते, ती राहते, काही त्रास नाही देत. जेव्हा आपली इम्युनिटी कमी होते तेव्हा ती काय करते, प्रगट होते. पण तेव्हा ती चिकन पॉक्स नाही करत, ती त्या नर्व मधून बाहेर येऊन अशी एकाच बाजूला येते. नॉर्मल इम्युनिटी असली तर ती येते 7 days मध्ये निघून जाते. पण एवढ्या सिव्हिअर असतात एक्झिमा? ती कधीतरी इतकं सिव्हिअर होतो की त्याची होल बॉडी पूर्ण लाल होते. पेशंट ऍडमिट करावंच लागते. एका बाजूला झालेला एक्झिमा पूर्ण बॉडीवर पसरतो. काय सांगते? येस, लोक हेअर डाय लावतात, बऱ्याच वेळा नाही रिॲक्शन होत, पण वन फाईन डे डोळे सुजतात, तिथे पुरळ उठते, मानेवर पुरळ उठते. त्याच्यात जो PPD डाय असतो तो काही काळानंतर ॲलर्जन होतो. आणि म्हणून बरेच वेळा मग आपल्याला विचारतात, बरं आता हेअर डाय तर आम्ही वापरू शकत नाही, पण आम्ही काय वापरावं? तर अशा वेळेला आपण हे पॅक्ड फूड्स खातो, त्याच्यामध्ये आर्टिफिशियल फ्लेवर्स असतात, प्रिझर्वेटिव्स असतात. बनाना चिप्स घ्या, पोटॅटो वेफर्स घ्या, फार टेस्टी असतात पॅक्ड मधले, पण तुम्ही त्याच्याचे कंटेंट्स वाचले तर ते काय लिहितात, आर्टिफिशियल फ्लेवर्स, नेचर आयडेंटिकल सबस्टन्सेस, हे सगळे केमिकल्स असतात. मग मी किती गोष्टी अवॉइड करणार नाही का? मग ते म्हणतात आम्ही खाऊ काय? यू टू ओव्हरकम. आजार आहे ज्याचं नाव लेप्रसी आहे, कुष्ठरोग. पण अजूनही येतात त्याचे पेशंट्स? अजूनही येतात. आणि हा आजार लेप्रसीचा असा आहे की आपल्याला वाटते की आपण स्वच्छ आहोत, आपण चांगल्या घरातच राहतो, आपण चांगलं खातो, आपल्याला कसा होणार, असे एक कॉमन मिसकन्सेप्शन. पण हा आजार कुणाला कधी केव्हाही होऊ शकतो. आणि तो काय होतो की स्किन अशी छान दिसावी म्हणून आपली लाईफस्टाईल कशी असावी, काहीतरी एक एक्सरसाइज नियमित करा. तर फूडमध्ये बॅलन्स फूड. आणि लास्ट इज मोस्ट इम्पॉर्टंट, तुम्हाला ग्लो पाहिजे असला स्किनला तर. नमस्कार, मी डॉक्टर मंजिरी पुराणिक. सर्व काहीमध्ये पुन्हा एकदा आपलं खूप खूप स्वागत आहे. डॉक्टर विद्या खारकर यांच्याबरोबरचा हा दुसरा एपिसोड आहे. डॉक्टर विद्या KEMमध्ये हेड ऑफ द डिपार्टमेंट ऑफ डर्मेटॉलॉजी आहेत. त्याचबरोबर GS मेडिकल कॉलेजमध्ये प्रोफेसरसुद्धा आहेत. जर तुम्ही पहिला एपिसोड बघितला नसलात तर तो प्रथम बघा, जरूर बघा पहिला एपिसोड, आणि मग या दुसऱ्या एपिसोडकडे या. या एपिसोडमध्ये आपण सोरायसिस, एक्झिमा, कोड आणि लेप्रसी म्हणजेच कुष्ठरोग, हे जे पूर्वी बरे न होणारे जे रोग होते त्या विषयावर चर्चा केली. आणि डॉक्टर विद्या यांनी आता इतक्या नवीन ट्रीटमेंट्स आलेल्या आहेत, त्यामुळे हे रोग आटोक्यात कसे येतात आणि बऱ्याचदा बरेसुद्धा कसे होतात हे खूप सुंदर सांगितलेलं आहे. इतकं सुंदर त्यांनी मार्गदर्शन केलेलं आहे, तर हा एपिसोड नक्की बघा. विद्या, आपण मगाच्या एपिसोडमध्ये आपण ॲक्ने, पिगमेंटेशन ह्याच्याबद्दल डिस्कस केलं. तर आता आपण, मला असं वाटतं, असे काही स्किन डिझिजेस ह्याच्याबद्दल बोलूया की पूर्वी त्याला एवढी ट्रीटमेंट अवेलेबल नव्हती. म्हणजे आणि आता जी नवीन उपचार पद्धती झालेली आहे, म्हणजे मोस्टली एव्हरीथिंग इज ट्रीटेबल, नाही का? म्हणजे आता फॉर एक्झाम्पल, आता आपण एखाद्या गरमीच्या ठिकाणी गेलो, खूप घाम आला किंवा कपड्यांमध्ये असं फ्रिक्शन, घर्षण होतं, इरिटेशन होतं, मग अशा वेळेला एक लालसर चट्टे उमटतात बघ, खूप खाज येते, म्हणजे कॉमनली आपण ज्याला म्हणतो फंगल इन्फेक्शन झालंय. किंवा स्विमिंगला कधी गेलं, एकाचे कपडे दुसऱ्यांनी वापरले की, तर अशा वेळेला ह्या फंगल इन्फेक्शन, कारण त्याचं वारंवार पण होत राहतं ना कधी, तर त्याची ट्रीटमेंट काय आहे? आणि बऱ्याचदा ते परत होतं, तर ते कसं थांबवायचं? तर तू बरोबर म्हणालीस की ह्या उन्हाळ्यात जेव्हा घाम खूप फुटतो, आपल्याकडे ऊन कडक असते, टाईट कपडे असतात आणि खाज सुटते, जास्त करून आपल्याला आर्मपिट्स, अवघड ठिकाणी खाज, आणि मग आपण खाजवतो आणि नंतर एक दिवस दिसते की तिकडे
रिंगसारखे वर्तुळं आली असतात आणि खूप फासतात. तर हे फंगल इन्फेक्शन ह्या सीझनमध्ये अतिशय कॉमन आहे. आणि तू म्हटल्याप्रमाणे त्याची ही कारणं आहेत की कुठून तरी इन्फेक्शन होते, ते नखात राहते. आपण इथे खाजवलं आणि त्याच नखाने दुसरीकडे खाजवलं की ते इन्फेक्शन एका भागातून दुसऱ्या भागात जाते. आणि आपल्याला इतकी खाज सुटते की ती असह्य होते. आपण बाहेर असतो, आपल्याला खाजवताही येत नाही आणि मग फार त्रास होतो. तर अशा वेळेला आपण काय करू शकतो ह्या फंगल इन्फेक्शनचा? अशा वेळेला 2 गोष्टी करू शकतो की आपण जे कपडे घालतो, ते सैल कॉटनचे घातले पाहिजेत, ज्याच्यामध्ये हवा खेळती राहते. कारण फंगस ही टाईट कपडे, घाम, फ्रिक्शन ह्यामुळे वाढत जाते. त्यामुळे लूज कॉटन क्लोथ्स, थंड पाण्याची शक्यतो अंघोळ आणि उन्हात जाताना सावलीतून चाललं तर हे फंगल इन्फेक्शनचं प्रमाण कमी होऊ शकते. आता ह्याच्यावर ट्रीटमेंट तर अनेक आहेत. एक म्हणजे आपल्याला छोट्या प्रमाणात वर्तुळं असली तर आपण मलम देऊ शकतो. बरेच क्रीम्स आहेत जे दिवसातून 2दा, काही वेळेला 3दा लावायचे असतात. आणि ते लावताना एक पद्धत असते. जिकडे ती इन्फेक्शन संपते त्याच्या 1 सेंटीमीटर किंवा 2 सेंटीमीटर बाहेरून ते क्रीम लावून तुम्ही आत गोल फिरवायचं असते. चोळायचं का म्हणजे ते? चोळायचं हलक्या हाताने आणि ॲटलिस्ट ते 10 ते 15 वेळा चोळलं तरच तो मलम आत जातो. असं करून सोडलं तर तो नाही जात. आणि असं तुम्ही दिवसातून साधारण 3 वेळा तो मलम लावला तर ती फंगसचं प्रमाण कमी होतं. पण समजा फंगल इन्फेक्शन पूर्ण बॉडीवर असलं तर मलम लावणं शक्य नसतं. तर अशा वेळेला आम्ही गोळ्या देतो आणि त्या गोळ्यांचा कोर्स 2 आठवड्याचा असतो. कधी-कधी त्या पेशंटला डायबिटीज असलं, कारण तो ओबीज असला, जाडा असला किंवा अजून काय त्रास असला, तर हे जो कोर्स असतो तो आपण 2 आठवड्याच्या ऐवजी 4 आठवडे वाढवून देऊ शकतो. त्याच्याने पूर्णपणे फंगल इन्फेक्शन बरं होते. दुसरं म्हणजे आपण पावडर्स असतात, डस्टिंग पावडर, घाम, फ्रिक्शन कमी करायला अँटी फंगल पावडर्स की फंगल पावडर्स साध्या, त्या तुम्ही घातल्या तर ते फ्रिक्शन कमी होतं आणि त्याचं प्रमाण कमी होतं. आता ती फंगस निघून गेली आणि आपण काय करतो, मलम बंद करतो. पण एक ध्यानात ठेवा की तुमचं फंगल इन्फेक्शन जे वरच्या स्किनवर आहे ते गेलेलं आहे. पण आतमध्ये, कारण आपल्या स्किनमध्ये लेयर्स आहेत, ते आतमधलं इन्फेक्शन जायला 6 ते 8 आठवडे लागतात. म्हणून मग ते परत येत राहतं. वरचं इन्फेक्शन तुमचं 2 आठवड्यात बरं होतं आणि आपण काय करतो, मलम बंद करतो. आणि मग कॉमन कंप्लेंट, अहो मी लावला मलम, बरं झालं आणि परत आलं. तर आम्ही त्यांना सजेस्ट करतो की आतल्या लेयर्समधली फंगस वर यायला परत 2-3 आठवडे अजून एक्स्ट्रा, वरून बरं झालेलं असलं तरी तो मलम तुम्ही चालू ठेवला पाहिजे. मग अशा वेळेला गोळ्या घेतल्या तर लवकर होतं का? गोळ्या आणि स्किनचं हे कॉम्बिनेशन परफेक्ट आहे. पण कधी-कधी आता गोळ्या ज्या असतात त्या ॲब्झॉर्प्शनवर असतात. त्या साईटवर पोचत नाही. पण मलम नक्कीच पोचू शकतो. तर लोकल केअर जेवढी तुम्ही चांगली कराल तेवढं तुमचं फंगल इन्फेक्शन बरं होते. टाईट कपडे, कॉटन घाला किंवा जीन्स. कधी-कधी काय होतं की जीन्स आपण कंटिन्युअस न धुता मुलं घालतात कॉलेजमध्ये जाताना आणि मग ती जांघेमध्ये फंगस राहते. तर जसं आपण त्वचेला बरं करतो तसं कपड्यांची ट्रीटमेंट करावी लागते. ते कपडे गरम पाण्यातून काढायचे, उन्हामध्ये सुकवायचे, उलटे करून इस्त्री फिरवायची तर ती फंगस पण निघून जाते. म्हणजे त्याच्यावर पण ती फंगस वाढते. नाहीतर तेच कपडे तुम्ही घातले तर काय होईल, तुमच्या स्किनवरची फंगस बरी झाली पण ती परत येऊ शकते. तर ही काळजी अतिशय महत्त्वाची आहे घेण्याची की कपड्यांची ट्रीटमेंट पण करावी लागते. पण नुसते कपडे वॉशिंग मशीनमध्ये धुवून ते फंगस जात नाही? किंवा तो फंगस असलेले कपडे दुसऱ्या कपड्यांबरोबर धुवायचे नसतात. कारण मग ते इन्फेक्शन होते ना, इनडायरेक्टली इन्फेक्शन. पण एका वॉशमध्ये ते नाही कपड्यांवरचा फंगस जात नाही. नाही जात. कारण आपण ते घामानी ते आत रुतून बसलेले असतात आणि जिकडे मॉइश्चर असते ना, तिकडे ती फंगस ग्रो होते. म्हणून ड्राय हीट, इस्त्रीची ड्राय हीट असते त्याने ती फंगस भरते. जिकडे मॉइस्ट असते, जिकडे दमटपणा असतो, आपण बघतो आपण जेवण ठेवतो, दमट झालं, पावाला बुरशी आली, तसंच स्किनचं असते. दमटपणा कुठे असतो, आर्मपिट्समध्ये असतो, ग्रॉइन्समध्ये असतो, तिकडे ती फंगस ग्रो होते. आणि म्हणून कपडे कधी पावसात ओले घालू नये. ओले कपडे पावसात घातले की फंगस होते. गरमीत का फंगस होते? घाम येतो. थंडीत फक्त कदाचित त्या फंगसपासून राहत मिळते. पण
अदरवाईज दमट कपडे घातले की फंगस ग्रो होणार. म्हणून इस्त्री उलटे करून आतून जिकडे सीम्स आहेत, जिकडे जे शिलाई ओलं असते, राहतं आणि तिकडे हा शिलाई, तिकडे कडक इस्त्री मारायची. फंगस छू. आणि मला एक सांगते, नखांना व Yes. काही वेळ अशी जाड होतात आणि अगदी. क्रॉनिक त्यांना तो अगदी ते बरोबर कधी बोलली. बरं होत नाही. दुसरं एक कारण फंगस का परत परत येते, तू बरोबर बोलली. हे नखामध्ये तू म्हणतेस ना, ती फंगस असते आणि ह्याला मी म्हणते स्टोर हाऊस ऑफ फंगस. स्टोर हाऊस का? बॉडीची फंगस तुमची 2, 3, 5-6 आठवड्यात बरी होते. पण नेल्सची फंगस आपल्याला ट्रीटमेंट 6 महिने घ्यावी लागते. आणि ती अशी मोठी अशी फुगलेली असतात. हं. आणि नेल्सचं ग्रोथ जी असते ना, ते आपले हे नेल्स पूर्ण ग्रो व्हायला तेवढा वेळ लागतो. त्यामुळे फंगस नेल्सची ट्रीटमेंट करायला आपल्याला खूप कालावधी लागतो. आणि तुम्ही स्किनची फंगस ट्रीटमेंट केली पण नखं सोडून दिली, तर त्या स्टोर हाऊसमधून परत फंगस तुमच्या स्किनवर येते. आणि ही अनेक कारणात की आपण रिकरंट फंगस होते. आणि बऱ्याचदा ना अशी ती अशी काही ऑइंटमेंट्स बाजारात मिळतात बघ, की ज्याच्यामध्ये फंगल पण आहे, बॅक्टेरियल पण आहे, स्टिरॉइड पण आहे. म्हणजे काही नाही तर ते केमिस्टकडनं आणून लावून टाकतात. तर ते योग्य आहे का गं? ते अजिबात योग्य नाही. ते कसं ना, आपण असं म्हणतो की मल्टीपर्पज थेरपी. एका मलमध्ये 4 गोष्टी आहेत. कुठला तरी एक लागतो, पण दुसरा त्याला वाढवतो. म्हणजे आता अँटी फंगल असेल, स्टिरॉइड असेल, अँटीबॅक्टेरियल असेल. पण जो स्टिरॉइड क्रीम असतो ना, तो फंगसला काय करतो माहिती आहे का? तात्पुरतं तो दाबून ठेवतो. फंगस गेलेली नसते, फक्त तो दाबतो. आणि ॲज सून ॲज तो मलम तुम्ही बंद केला की ती ग्रो होऊन दुप्पट रीतीने बाहेर येते. तर ते टेम्पररी आहे. मग ते सेम सांगतात, आम्ही हा मलम लावला, बरं झालं, परत आलं. तर मिक्सचर क्रीम्स कधी लावू नये. प्युअर क्रीम्स, अँटी फंगल क्रीम्स लावा. त्याच्यात दुसरे क्रीम्स मिक्स करू नका. म्हणजे रेडीमेड मिळतात ते नाही लावायचे. आणि मग ह्यांचा साबण पण आपण जेव्हा म्हणतो ना, की तुम्ही तुमचा साबण जरा वेगळा ठेवा. आणि तोच साबण तुम्ही तुमच्या फ्रेंड्स म्हणजे घरातल्या लोकांना वापरला तर कदाचित त्यांना पण फंगस होऊ शकते. त्यामुळे तुमचा साबण अशा वेळेला वेगळा ठेवा. कपडे गरम पाण्यातून काढा, उन्हात सुकवा, इस्त्री करा, ट्रीटमेंट बरोबर घ्या. फंगस पूर्णपणे जाऊ शकते. पण रिकरंट फंगसला एल्डरलीमध्ये वजन कमी करा, डायबिटीज चेक करा. ह्या गोष्टी बघाव्या लागतात. कधी कधी लोकं दुसऱ्या कारणांसाठी स्टिरॉइड्सवर असतात. इम्युनिटी कमी असते. इम्युनिटी कमी असली की ती फंगस वारंवार होते. तर ह्या गोष्टीची काळजी घेतली तर फंगस निघून जाते. आणि बऱ्याचदा आपण बघतो बघ, ते असं टिकली किंवा बिंदी लावतात आणि मग तिकडे एक पांढरा पॅच येतो. बांगडी घालतात. बांगडीला असं उठतं किंवा असं काही ॲलर्जी उठते. बरोबर. कधी कधी असं होतं बघ, की घड्याळ घातलं की त्या घड्याळाच्या पट्ट्याने तिकडे रॅश उठतो. तर ते बिंदी, घड्याळ ह्याच्यात कॉन्टॅक्टन्स ॲलर्जन्स असतात. निकल. आपण जेव्हा आर्टिफिशियल ज्वेलरी घालतो, कानातले, गळ्यातलं, खाज सुटते, बांगड्या, तर ते जे निकल कॉम्पोनंट असते, एक वन ऑफ द कॉम्पोनंट ऑफ ॲलर्जन इज निकल. आणि त्याला ते कोटेड असते. जोपर्यंत स्किन ते ॲलर्जन्स लीक होत नाहीत तोपर्यंत ठीक आहे. पण वारंवार त्याचा उपयोग केला आणि आपल्याला घाम सुटला की ते ॲलर्जन्स त्या मेटलमधून लीक होऊन स्किनमध्ये जातात आणि ॲलर्जी होते. तसंच बिंदीमध्ये गम जो असतो ना, त्याच्यात एक प्रकारचा ॲलर्जन असते. आणि तो आधी तर खाज आणतो, काळं करतो आणि कधी-कधी तिकडे सफेद होतं. ल्युकोडर्मासारखं होतं. कारण त्याच्यात जो डाय असतो का कलर असतो विच कॉजेस दिस. कानातले इयरिंग्स घातले, काही लोकांना पटकन खाज येते आणि त्यांना कळते ही ॲलर्जी काढून टाकतात. पण काही लोकांना काही दिवसानंतर येते आणि त्यांना कळत नाही ॲलर्जी का. मग त्यांना असं वाटते, आपण आर्टिफिशियल ज्वेलरी घातलेली, गळ्यातली माळ, इथे खाज येते, इथे खाज येते. मग कळते 2 गोष्टी आहेत की ती आयदर माळ रफ असते किंवा ती निकल कंटेंट असते आणि त्यामुळे खाज होते. हे तर काहीच नाही. पर्सेस असतात जे लोकं हातात घेऊन फिरतात, त्या पट्ट्याचा जो लेदर असतो, काय प्लास्टिक असतो, त्याची ॲलर्जी होते. फुटवेअर, चप्पल, रबर फुटवेअर, लेदर फुटवेअर, त्याचे जे ॲलर्जन्स लीक होतात पावसामध्ये, गरमीमध्ये, बॉडीत जातात आणि ॲलर्जी होते. पण ही ॲलर्जी अशी सगळ्यांनाच होत नाही. काही लोकांनाच होते. असं का? त्या पेशंटची स्किन सेन्सिटिव्ह असते. त्याच्यामध्ये ॲलर्जिक रिॲक्शन्स होण्याची शक्यता जास्त असते. अशा लोकांमध्ये एटोपी आपण जे म्हणतो की एक्झिमा तो का होतो? कारण त्यांच्या फॅमिलीमध्ये कोणाला तरी एक्झिमा असतो, ड्राय स्किन असते, वारंवार सर्दी होते, वारंवार पित्त होते. तर ह्याला एटोपिक डर्मॅटायटिस म्हणतात. आणि ह्यांच्यामध्ये हा एक्झिमा,
कॉन्टॅक्ट डर्मॅटायटिसचं प्रमाण जास्त होते आणि वारंवार होते. तर हे आपल्याला समजून घेतलं तर आपण त्यांना बरोबर सांगून ते अवॉइड करून बॅरियर क्रीम्स देऊ शकतो. पूर्णपणे हा आजार पूर्णपणे बरा होऊ शकतो आणि त्यांना ते शूज किंवा ते ज्वेलरी परत घालायची असली तर आम्ही त्यांना सांगतो की बॅरियर क्रीम लावा, मॉइश्चराईज करा, वापरा. तात्पुरतं वापरा, सोडून द्या, लगेच मॉइश्चरायझर लावा. अशा रीते आपण स्किन प्रोटेक्ट करून ते तात्पुरतं तुम्ही कुठल्या फंक्शनसाठी जरूर वापरू शकता. पण ज्याचं प्रमाण जास्त झालं आणि एक्झिमातून सफेद डाग निर्माण झाले तर ते आपण अवॉइड करायचे. तर हा एक प्रकार एक्झिमा झाला जो ॲलर्जन्सनी होतो. लोक हेअर डाय लावतात, बऱ्याच वेळा नाही रिॲक्शन होत, पण वन फाईन डे डोळे सुजतात, इथे पुरळ उठले, मानेवर पुरळ उठले. त्याच्यात जो PPD डाय असतो तो काही काळानंतर ॲलर्जन होतो आणि म्हणून बरेच वेळा मग आपल्याला विचारतात, बरं आता हेअर डाय तर आम्ही वापरू शकत नाही, पण आम्ही काय वापरावं? तर अशा वेळेला आपल्याकडे हर्बल हेअर डाईज पण असतात, जे प्युअर हेअर डाईज असतात, ज्याच्यामध्ये अजिबात केमिकल नसते. त्याचे चान्सेस रिॲक्शनचे खूप कमी असतात. तर असे आपण वापरू शकतो आणि वापरण्याच्या आधी पण आपण थोडा टेस्ट करून, कानाच्या मागे टेस्ट करून वापरले तर ते फार सेफ असतात. तर अशा गोष्टी ज्या आपण ॲलर्जन्स म्हणतो त्याच्यावर आपण मात करू शकतो. पण एक्झिमा जो आपण म्हणतो, म्हणजे मी 1-2 असे बघितले होते केसेस, की कोविडनंतर विशेषतः आणि व्हॅक्सिननंतर प्रचंड खाज सुटायची, असे मोठे-मोठे लाल ददोडे यायचे आणि कितीही काहीही केलं तरी ते जायचेच नाहीत आणि असं बरेच आठवडे ट्रीटमेंट म्हणजे लोकल ॲप्लिकेशन्स करून झालं. तर तू अशा काही केसेस बघितल्या आहेत का? म्हणजे कोविड, विशेषतः कोविड व्हॅक्सिननंतर किंवा कोविडनंतर? त्याला आपण या सायंटिफिक टर्ममध्ये अर्टिकेरा म्हणतो किंवा हाईव्ज किंवा आपण लेप अँड लय टर्ममध्ये पित्त म्हणतो. आता पित्त म्हणजे एक असते की पोटातलं पित्त असते ज्याने जळजळ होते, दुसरं म्हणजे बॉडीवरचं स्किनवरचं पित्त म्हणजे हाईव्ज. म्हणजे आता एक तुला काही किडा चावला तर काय होतं, एक असं लाल लाल वर येतं आणि स्वेलिंग आणि ते होतं. थोड्या वेळाने निघून जातं. तर हे जे हाईव्ज असतात ते ट्रान्झियंट असतात, तिथेच राहत नाहीत, तिथून जातात दुसरीकडे येतात, पण 24 तासाच्यात जातात आणि नव्या ठिकाणी येतात आणि ही सायकल चालू राहते. तर हे जे अर्टिकेरा तू म्हणतेस व्हॅक्सिनमुळे, तर ते एक नोन कॉज आहे. म्हणजे व्हॅक्सिनेशन नॉट ओन्ली कोविडचे, पण कुठलंही व्हॅक्सिनेशन घेतलं तर साईड इफेक्ट एक प्रकारे हाईव्ज होतात. पण कॉमनली आपण बघतो की मुलांना पण हे फार पित्त आजकाल खूप प्रमाणात दिसते. तर ते का दिसते त्याच्यामागे आपण बघतो की आपण हे पॅक्ड फूड्स खातो, त्याच्यामध्ये आर्टिफिशियल फ्लेवर्स असतात, प्रिझर्वेटिव्ज असतात. बनाना चिप्स घ्या किंवा पोटॅटो वेफर्स घ्या, फार टेस्टी असतात पॅक्डमधले, पण तुम्ही त्याच्याचे कंटेंट्स वाचले तर ते काय लिहितात, आर्टिफिशियल फ्लेवर्स, नेचर आयडेंटिकल सबस्टन्सेस, हे सगळे केमिकल्स असतात. आणि नंतर आजकाल आपण बघतो की ज्याच्यामध्ये चायनीज फूड ज्याच्यामध्ये खूप रंग असतो, लाल मोनोसोडियम ग्लुटामेट असते, तर ह्या सगळ्या गोष्टींचा ॲलर्जन्स बॉडीत जाते आणि हे पित्त करतं. सँडविचेस खातो, कदाचित त्याच्यामध्ये तो सॉस घातलेला असतो माहिती आहे, तो प्युअर टोमॅटोचा असला तर काही हरकत नाही, पण त्यात थोडा रंग असतो, ते शेवटी पेट्रोलियम प्रॉडक्ट्स असतात. कुठलंही घ्या, रंग एन्हॅन्स करायला थोडासा एक्सटर्नल. आता FDA अप्रूव्ड रंग असले तर ठीक आहेत, पण नॉन FDA अप्रूव्ड असले तर चान्सेस आहेत की ॲलर्जी होऊ शकते. तर त्याची ॲलर्जी होते मुलांना आणि ते मुलं रेजिस्ट करू शकत नाही, वेफर्स खातात. मग आई बाबा म्हणतात आम्ही काय करणार? मग अशा वेळेला जरा आपल्याला असं वाटतं की घरातले पदार्थ त्यांना करून दिले आणि ॲलर्जी बंद झाली तर द चाइल्ड इज हॅपी, पेरेंट्स हॅपी. वन्स इन अ वीक द्या आणि बघा ॲलर्जी होते का, झाली तर मुलाला कळते ॲलर्जी झाली, आपण हे खायचं नाही. तसंच शेंगदाण्याची ॲलर्जी खूप कॉमन असते, पीनट्स. आणि कधी-कधी ग्लुटेन सेन्सिटिव्हिटी, सॉय, एग, अंडं. मग नॉनव्हेजमध्ये शेलफिश असते, प्रॉन्स, ते तर बऱ्याच जणांना ॲलर्जी असते. तर आपण हे जे पदार्थ खातो त्यातून कधीही कोणालाही केव्हाही ॲलर्जी होऊ शकते. इंजेक्शन्स घेतो त्याची ॲलर्जी होऊ शकते. पण एक आहे की आपण ॲलर्जीचं कारण फाइंड आउट केलं आणि तो पदार्थ एलिमिनेट केला तर आपलं पित्त कंट्रोलमध्ये येते. कधी-कधी कारणच मिळत नाही, मग काय करावं? पण तू सगळं आहे असं शोधलं. ते ॲलर्जी टेस्टिंग हां. करतात ना हल्ली आणि ब्लड टेस्ट पण करून हो. बऱ्याच गोष्टींची ॲलर्जी शोधून येस, येस, काढतात येस. ना, पण इज इट ॲब्सोल्युटली राईट. युजफुल?
तर आता असं आहे की तुम्ही ॲलर्जी टेस्टिंग करायला गेलात ना, तर एक 200 ते 300 ॲलर्जन्सची टेस्टिंग होते आणि मग पेशंट्स आमच्याकडे तो रिपोर्ट घेऊन येतो. ह्याची ॲलर्जी, ह्याची ॲलर्जी, ह्याची ॲलर्जी. आता मग ते म्हणतात, "आम्ही खाऊ काय?" मग ह्याच्यामध्ये असं आहे 2 गोष्टी आहेत. ॲलर्जी टेस्टिंग आणि फूड चॅलेंज टेस्ट म्हणतात. फूड चॅलेंज टेस्ट म्हणजे कसं आहे की ओके, आता तुला सांगितलं की तुला अ, ह्या पदार्थाची ॲलर्जी रिपोर्टमध्ये आलेली आहे. तर आम्ही काय करतो, त्यांना सांगतो, "ठीक आहे, ॲलर्जी आहे, तो तुम्ही खा. ॲलर्जी येते का बघा. आली तर तो बरोबर आहे. नाही आली तर यू कॅन कंटिन्यू ईटिंग." कारण लॅबोरेटरी टेस्टिंगमधलं पॉझिटिव्हिटी आणि आपल्या बॉडीमधलं रिॲक्शन इज डिफरंट. आणि मग काहीच खायचं नाही कसं, मग जगायचं कसं? तर दॅट इज कॉल्ड फूड चॅलेंज टेस्ट. दॅट इज 100% शुअर की फूड चॅलेंज द्या. तुम्हाला अंड्याची ॲलर्जी वाटते, अंडं थोडे दिवस बंद करा. बघा पित्त येते का? नाही आलं? गुड. फूड देऊन बघा. अंडं देऊन बघा. ॲलर्जी आली? यू आर 100% शुअर की ती ॲलर्जी फूडची आहे. तसंच पीनट्स. तर असं पण फूड चॅलेंज ज्याला म्हणतो ना, अलॉंग विथ द रिपोर्ट, हे 2 कंबाईन केले तर त्याचा इफेक्ट आपण पण नाहीतर नुसता रिपोर्ट घेऊन आला आणि सांगले ह्या 300 मधले माझे 150 ॲलर्जन्स आहेत. काही नाही करू शकत. ते रॉंग आहे. म्हणजे मी किती गोष्टी अवॉइड करणार नाही का? नॉट ओन्ली फूड. आपले पेट ॲनिमल्स असतात ना, त्याचे फर असते, डॅंडर्स असतात, सॉफ्ट टॉईजमधले तंतू असतात, माइट्स. त्याची ॲलर्जी येते, शिंका येत राहतात. तर असं झालं तर मग छोट्या बाळांना फार त्रास होतो. परफ्यूम्स आपण स्प्रे करतो, शिंका येतात. तर हे जेव्हा पित्त रिकरंट होते, तेव्हा आपण एक हिस्ट्री घ्यायची असते फॅमिलीमध्ये, की त्या फॅमिलीमध्ये कोणाला रिकरंट सर्दी किंवा अस्थमा, म्हणजे तो आजी-आजोबा, काका-काकी, इट इज जेनेटिक, किंवा अंगावर काही ॲलर्जी, पित्त, ड्राय स्किन, थंडीत म्हणतात हा खूप ड्राय स्किन होते आणि खाज येते. तर हा जो प्रकार पित्त, ड्राय स्किन, रिकरंट सर्दी किंवा अस्थमा ही फॅमिलीमध्येच, आणि सिव्हिअर इचिंग. ॲटोपिया म्हणजे काय होतं, एवढं इचिंग होतं की स्किनवर काही नसते, नुसती खाज होते आणि मग स्किन प्रॉब्लेम येतो. तर अशा वेळेला एक टेस्ट करतो आम्ही, IgE लेवल्स करतो आणि त्याच्यावरून आम्हाला कळते हा एटोपिक आहे. एटोपिक डर्मॅटायटिस एक प्रकारचा एक्झिमा आहे, जो बाहेरच्या कारणाने नाही तर जेनेटिक असतो. आपल्या बॉडी इज व्हेरी सेन्सिटिव्ह. मग अशा वेळेला आम्ही त्यांना सांगतो की बाबा हे पदार्थ अवॉइड करा, कशी काळजी घ्या. आणि हा पण पूर्ण कंट्रोलमध्ये येऊ शकतो, पूर्णपणे कंट्रोलमध्ये येऊ शकतो. पण समजा आपण त्यांना नॉलेजच नाही दिलं की काय अवॉइड करायचं, तर ते त्यांना कळत नाही आणि मग त्रास होतो. तर हे आहे एटोपिक म्हणजे एक्झिमाचा एक प्रकार. जसं आपण कॉन्टॅक्ट डर्मॅटायटिस बघितलं, तसा हे कॉज आपल्या बॉडीत असतं. त्यामध्ये पण भरपूर ट्रीटमेंट्स आहेत. मलम आहेत, गोळ्या आहेत, आणि छोट्या बाळांमध्ये हा एवढा तीव्रतेने होतो की अख्खी त्यांची फॅमिली असते ना, ती रात्री झोपत नाही, कारण बाळ त्याला खाजवत खास असते. सुटते. हां. अशा वेळेला अख्खी फॅमिली अफेक्ट होते. पण अनेक त्याच्यामध्ये आपल्याला ट्रीटमेंट आहेत अवेलेबल. खूप ट्रीटमेंट आहेत ज्यांनी तो पूर्ण कंट्रोल होऊ शकतो. क्युअर नाही झालं तरी चालेल, कंट्रोल होऊ शकतो. आणि जसं बाळ मोठं होते तसं ही ओव्हर गोज दिस ॲलर्जी, आणि त्या ॲलर्जी एक 15-16 वर्षापर्यंत त्या निघून जातात आणि ही कॅन लीड अ नॉर्मल लाईफ. एक फक्त 5 ते 10% ते ॲडल्ट लाईफमध्ये जातात. आणि ॲडल्ट लाईफमध्ये परत तो एक्झिमा कुठे येऊ शकतो, हाताला, पायाला. आणि मग आम्ही विचारतो, लहानपणी तुला ॲलर्जी होती का? हो. तर ती अशी ॲलर्जी लहानपणी खूप असते, मध्ये जाते आणि परत थोडीशी डोकावते. दुसरं आपण बायका बघतो, हाताला ॲलर्जी, डिटर्जंट्स, डिटर्जंट. आम्ही हा साबण लावला ॲलर्जी आली, भाजी कापली ॲलर्जी आली. आता काय करावं? काम तर करायचे. तर आम्ही ह्याला काय म्हणतो, जेव्हा हँड एक्झिमा होतो ना, आम्ही जसा हार्ट अटॅक असतो ना, तसं आम्ही म्हणतो हँड अटॅक. कारण हात हे एवढे महत्त्वाचे आहेत की तुम्ही हाताला आराम कसा देऊ शकाल? काही ना काहीतरी काम चालू असते, स्पेशली हाऊसवाईफ. मुलगा म्हणेल मला जेवण पाहिजे, नवरा म्हणेल हे हवं. ती बाई जाईल बिचारी, काम करेल. तर आम्ही त्यांना काय म्हणतो माहिती आहे, तुम्ही बाई ठेवा थोडे दिवस, तुमचा हँड एक्झिमा बरा होऊ द्या आणि मग आम्ही तुम्हाला वेगळ्या प्रकारचे ग्लव्ज देऊ, ज्याला आतून कॉटन लायनिंग असते. साधे ग्लव्ज नाहीत, स्पेशल ग्लव्ज असतात, बाहेरून लॅटेक्स असते. असे ग्लोव्ज इथपर्यंत येतात, ते तुम्ही भांडी घासायला, कपडे धुवायला वापरा.
भाजी कापायचा ग्लव वेगळा ठेवा, भांडी धुण्याचा आणि कपडे धुण्याचा वेगळा ठेवा, म्हणजे मिक्सअप ना. कारण कधी कधी भाज्या कापताना मिरची लसूण कापली की झोंबतात, ड्राय होतात, चिरा पडतात आणि जाम आगाग होते. मग त्यांना एका वेळेला असं वाटते अरे आपल्याला जेवण पण करायचे, आग पण होते, काय करणार. अशा वेळेला ते ग्लव्ज विच आर लाईन्ड बाय कॉटन लायनिंग आतमध्ये ते फार उपयोगी येतात. आणि बरं करायला तर आपल्याकडे मलम आहेतच. बरं झालं पण होऊ नये ह्याची मला जास्त काळजी असते. बरा झाला आजार परत होणार नाही ह्यासाठी आम्ही बॅरियर क्रीम्स देतो. म्हणजे जे लावून तुम्ही काम करू शकता, जे ॲलर्जन्स बॉडीत जाणार नाहीत. आणि तुम्हाला असं वाटलं तो डिटर्जंट फार स्ट्रॉंग आहे, तर तुम्ही तो बदला. माइल्ड एखादा वापरू शकतो. म्हणजे काही काही लोकांकडे वॉशिंग मशीन्स नसतात, तर मग आम्ही सजेस्ट करतो जमलं तर वॉशिंग मशीन घ्या, तेवढंच तुमचे हात वाचतील. थोडे दिवस दुसरं कोणीतरी जेवण केलं, भाजी कापून दिली, तर पहिलं म्हणजे कंट्रोल केला पाहिजे आणि दुसरं म्हणजे परत होऊ नये ह्याची काळजी घेतली पाहिजे. मग ते पूर्णपणे बरं होऊ शकतात. हे सगळं हे सगळे प्रकार एक्झिमाचे आहेत. एक्झिमा माइल्ड असतो, सिव्हिअर असतो. माइल्डमध्ये ड्राय असतो, मॉडरेट आणि सिव्हिअरमध्ये पाणी नुसतं निघत राहतं. इतकं पाणी निघतं आणि मग त्यावेळेला आम्हाला ॲडमिट करावं लागतं पेशंटला. पेशंट ॲडमिट करावंच लागते, कारण स्किन हा एक ऑर्गन आहे. एका बाजूला झालेला एक्झिमा पूर्ण बॉडीवर पसरतो. कारण स्किन इज वन ऑर्गन. एका ठिकाणी रॅश येते ती फुल बॉडीवर जाते. अशा वेळेला त्याला ॲडमिट करून आम्हाला त्याला तोंडातून IV फ्लुइड्स देऊन. पण एवढ्या सिव्हिअर असतात एक्झिमा? आणि कधीतरी इतकं सिव्हिअर होतो की त्याची होल बॉडी पूर्ण लाल होते. म्हणजे तू बघितलंस ना, तर म्हणाला लाल माणूस कसा झाला. आणि ती खाज इतकी होते की तो पूर्ण बॉडी इन्फ्लेम होते, त्याची लाल खाज, खुजली, पाणी, हैराण. त्याच्यामध्ये त्याचं टेम्परेचर वर फ्लक्च्युएट होते, बॅरियर क्रीम आणि मग ॲडमिट. म्हणजे असे काय काय इंडिकेशन्स आहेत स्किनचे की जे आम्हाला ॲडमिट केल्याशिवाय बरे नाही करता येत. ॲडमिट केले की ते नीट होतात, बरे होतात आणि पूर्णपणे बरे होतात. दे कॅन गो बॅक टू नॉर्मल लाईफ. मग आता सोरायसिस सुद्धा बघ हल्ली म्हणजे मी 2-3 जणांकडनं ऐकलं की मला सोरायसिस आहे. म्हणजे एक जण आहे मी बघितली तिच्या पायाला झालेला आणि ती पाण्यात शिरत नाही, स्विमिंगला जात नाही, काहीच ती करू शकत नाही. तर सोरायसिस बरा होऊ शकतो का? सोरायसिस इज टोटली ट्रीटेबल. क्युरेबल मी बोलू शकत नाही, पण ट्रीटेबल आणि यू कॅन रिमेन डिझीज फ्री फॉर एन नंबर ऑफ टाईम. ट्रीटेबल म्हणजे यू आर सेइंग सिम्पटम फ्री. नाही, आपण त्याला पूर्ण बरा करू शकतो. बरा केल्यानंतर तो परत कधी डोकावेल ह्याची आपण गॅरंटी नाही देऊ शकत. कारण हे शेवटी इम्युन मिडिएटेड डिसऑर्डर्स आहेत. आज बरा होतो, पण तुमचे स्ट्रेस देर आर मेनी फॅक्टर्स ज्यांनी सोरायसिस वाढतो. जसं की मोस्ट इम्पॉर्टंट इज स्ट्रेस. कामाचा स्ट्रेस, ह्याचा स्ट्रेस, धावणे सगळं. दुसरं म्हणजे अल्कोहॉल. तिसरं म्हणजे काय काय अँटी हायपरटेन्सिव्ह ड्रग्स. थंडी आली की सोरायसिस वाढणार. आणि लोक जे काय बॉडीला एक्स्ट्रा काय काय लावतात त्याने. तर हे जे फॅक्टर्स तुम्ही कंट्रोलमध्ये ठेवले आणि तुम्ही सोरायसिस बरा केला, तर चान्सेस ऑफ रिकरन्स खूप कमी आहेत. पण तो कधी कधी डोकावतो, पण त्याचं प्रमाण कमी राहतं. फ्रिक्वेन्सी कमी होते अटॅकची. त्याचं इंटेन्सिटी असते ना, ती पण कमी होते. आणि आता तर सोरायसिस असं आहे की तो फक्त स्किनचा आजार नाही राहिला आहे. इट कॅन एफेक्ट नेल्स तर माहिती आहेत, पाम, सोल्स, जॉईंट्स, सोरायटिक अर्थरायटिस. जसं आपल्याला रुमॅटॉइड अर्थरायटिस माहिती आहे, तसा हा सोरायटिक अर्थरायटिस हा फार एक मोठा आजार आहे. कसं त्याच्यामुळे अर्थरायटिस होतो? हे ऑटोइम्यून आहे. जसं स्किनमध्ये होतं तसं जॉईंट्स. पण रुमॅटॉइड अर्थरायटिस आणि सोरायटिक अर्थरायटिसच्या जॉईंट्स कुठल्या अफेक्ट होतात त्याच्यात फरक असतो. म्हणून त्याच्यासाठी टेस्ट्स वेगळ्या असतात. आता ज्या माणसाला जॉईंट पेन्स होतात, तर आपण म्हणू अरे अर्थरायटिस झालं आहे. आणि काही दिवसांनी, काही महिन्यांनी त्याच्या अंगावर हे सोरायसिसचे चट्टे यायला लागतात. मग कळते हे साधं अर्थरायटिस नाही, पण ह्याच्यात घाबरण्याचं काही कारण नाही. आजकाल एवढी सुंदर ट्रीटमेंट आली आहे, इतकी फास्ट ट्रीटमेंट आली आहे की फक्त ती एक्सपेन्सिव्ह आहे. कारण ती अजून डेव्हलपिंग. बायोलॉजिक्स आहेत, खूप एवढे बायोलॉजिक्स आले आहेत की ते तुम्हाला पूर्ण अर्थरायटिस पण तुमचा बरा करू शकतात. पण मेंटेनन्स डोज लागतो. आज बरा झालेला आजार इंटेन्सिव्ह फेज नंतर मेंटेनन्स लागतो. म्हणजे रेग्युलर इंटरवलला तुम्ही ते औषध घ्यावं लागते. तर असा हा सोरायसिस जो आहे, तो एक 15-20 वर्षापूर्वी जो भीतीदायक वाटायचा, आता तो पूर्ण
ट्रीटेबल आहे. Treatable आहे. अर्थरायटिस म्हणजे आमच्याकडे एक आम्ही पेशंट ॲडमिट केलेला, तो 1.5-2 वर्ष बेड रिडन होता. का? त्याला सोरायसिस होतं, त्याला अर्थरायटिस होतं. पण हे बायोलॉजिक्स आपण जे म्हणतो, बायोलॉजिक्स दिल्यानंतर 1 आठवड्याच्या आत आमच्या वॉर्डमध्ये तो चालू लागला. म्हणजे एवढे पॉवरफुल मेडिसिन्स आलेत की फार बरं वाटते. पण ते राईट टाईमला, राईट डोसमध्ये विथ डॉक्टर्स प्रिकॉशन्स दिला पाहिजेत, कारण त्याचे प्रिकॉशन्स, साईड इफेक्ट्स घेऊन. पण टोटली मग आम्हाला इतकं बरं वाटलं, तो कामाला जाऊ लागला परत. म्हणजे जो बेड रिडन होता 6 महिने, 1 वर्ष, त्याची बायको एवढी खुश झाली की ही इज बॅक टू नॉर्मल. तर अर्थरायटिस, सोरायटिक अर्थरायटिस हा एक मोठा कॉम्पोनंट आहे, जो लोकांना माहीत नाही आहे. आणि इथेच एंड होत नाही सोरायसिस. आता तर मेटाबॉलिक सिंड्रोम असोसिएटेड आहे. जेव्हा तुम्ही पेशंट सोरायसिसचा बघता, त्याचा ॲब्डॉमिनल घेर मोठा असला तर मेटाबॉलिक सिंड्रोम, त्याचे तुम्ही कोलेस्ट्रॉल व्हॅल्यूज करा, हाय असतील, डायबिटीज करा, हाय असेल. आणि अशा लोकांना हार्ट प्रॉब्लेम जास्त होऊ शकतो. सो इट्स ऑल अ पार्ट ऑफ सोरायसिस. पण हे आपण पिकअप केलं आणि त्याला लागलीच सांगितलं की बाबा हे सगळं तू कंट्रोल कर. लोकांना काय वाटते फक्त स्किनचा आजार आहे सोरायसिस, पण इट हॅज अ इनर कॉम्पोनंट, जसं अर्थरायटिस, मेटाबॉलिक, म्हणजे होल बॉडी. हा इम्युन डिसऑर्डर आहे. इट नॉट ओनली एफेक्ट स्किन बट एफेक्ट्स ऑल पार्ट्स ऑफ द बॉडी. तर असा हा सोरायसिस इव्हॉल्व झाला आहे, बरा झाला आहे, ट्रीटमेंट आहे. मग घाबरण्याचं असं, आणि मोस्ट सिम्पल, समजा सोरायसिस छोट्या छोट्या ठिकाणी असला तर सिम्पल इमोलियंट्स तुम्ही दिवसातून 5-10 वेळा लावा, तो सोरायसिस निघून जातो. जास्त काही ट्रीटमेंट लागत पण नाही. पण मॉइश्चराईज, कारण ती ड्राय स्किन असते आणि तिकडे इन्फ्लमेशन आहे, त्याच्यामुळे तुम्ही तो मॉइश्चराईज केला वारंवार, आटोक्यात येतो. दारू कमी करा, ओबेसिटी कमी करा, हेल्दी लाईफस्टाईल घ्या, फ्रेश फ्रूट्स खा. पर्टिक्युलर फिश आहे जे सोरायसिस बरे करू शकतात. मॅकरल्स, सार्डिन्स, ते तो फॅटी फिश असतात, किंवा मग नाहीतर मग गोळ्या घ्याव्या लागतात. तर ह्या सगळ्यांनी तो बऱ्यापैकी कंट्रोलमध्ये राहतो. आणि मेंटल स्टेटस शांत ठेवायचं. कधी कधी आम्हाला सांगावं लागते तुम्ही मेडिटेशन करा किंवा प्राणायाम करा. म्हणजे ही पण स्टेज आली आहे. काही काही लोक फार रिसेप्टिव्ह असतात. औषधं गोळ्या आम्हाला नको, काय करायचं, मग आम्ही ते सांगतो आणि दे हॅव इम्प्रूव्ड. माइंड ओव्हर मॅटर. आता तू म्हणतेस ना तसं म्हणजे इम्युनॉलॉजिकल हे सगळे डिझीज आहेत नाही का. पण आता हल्ली अजून एक मी बघते, म्हणजे पूर्वी जास्त करून 60च्या नंतर दिसायचं, पण हल्ली काही काही यंग लोकांमध्ये पण दिसतं. मग ही नागीण असते, ती तुमची इम्युनिटी कमी झाल्यामुळे की कशामुळे? इट्स इन्फेक्शन ना नागीण आणि मग ते पूर्ण झाली की तर नागीण म्हणजे काय ना, आपल्याकडे मग त्याला हर्पीज झॉस्टर म्हणतो. तर त्याची जी व्हायरस असते ना, आणि आपण लहानपणी आपल्याला चिकन पॉक्स होतात, त्याची व्हायरस आणि ही व्हायरस एक असते. जेव्हा लहानपणी चिकन पॉक्स येऊन गेलेले असतात ना, ती व्हायरस काय करते, आपल्या स्पाईन एका भागात डॉर्मंट राहते, हो, ती राहते, काही त्रास नाही ज्यांना देत. ज्यांना चिकन पॉक्स झालाय ती व्हायरस आपल्या अंगात असते, राहते, राहते. बट नॉट म्हणजे अँटीजन अँटीबॉडी असं नाही, काही ती नाही. राहते, ओके. सुखाने राहते. पण पिरियड्स ऑफ स्ट्रेस, पिरियड्स ऑफ अल्कोहोल, टेन्शन, हे ते जेव्हा आपली इम्युनिटी कमी होते तेव्हा ती काय करते, प्रगट होते. पण तेव्हा ती चिकन पॉक्स नाही करत, ती त्या नर्वमधून बाहेर येऊन अशी एकाच बाजूला येते. तर तू म्हणाली ना नागीण, त्याला हर्पीज झॉस्टर म्हणतात. आणि तुम्ही बघितलं असाल की HIV जो एरा होता आपल्याला काही 10-15, तेव्हा आमच्याकडे पेशंट्स ही नागीण, हर्पीज झॉस्टर. आता नॉर्मल लोकांच्यातलं हर्पीज झॉस्टर येतं, थोडे दिवसात जातं. पण जेव्हा इम्यून डेफिशियन्सी असते कुठल्याही कारणाने असो, त्याला HIV असो, तो स्टिरॉइडवर असेल, त्याला ऑटोइम्युन, तर ही जी नागीण जी येते ना, ती मल्टीडर्मॅटोमल असते. म्हणजे 1, 2, 3, आणि नॉर्मल नाही, त्याच्यात ब्लड्स असते आणि ती फार सिव्हिअर प्रमाणाची असते. तर आम्ही असं बघतो की ह्याला एकदा नागीण येऊन गेली, परत आली, म्हणजे ह्याची इम्युनिटी कमी आहे. मग अशा वेळेला आपण त्याचा तपास करतो. पण नॉर्मल इम्युनिटी असली तर ती येते, 7 डेजमध्ये निघून जाते. गोळ्या आहेत, असायक्लोव्हिरच्या गोळ्या आहेत, त्या घेतल्या की ती बरं होते. थोडी पेन राहतं, पोस्ट हार्पेटिक न्यूराल्जिया म्हणतात, आणि ते पेन कधी कधी फार सिव्हिअर असते. म्हणजे इतकं सिव्हिअर की
तर त्याच्यासाठी पण आपल्याकडे भरपूर ट्रीटमेंट आहेत, गोळ्या आहेत, वी कॅन डू ब्लॉक्स वगैरे आणि कंट्रोलमध्ये येऊ शकतो. नर्व ब्लॉक्स होऊन नर्वचं पेन कमी. हो, नो पेन्स आणि विथ द हेल्प ऑफ ॲनेस्थेटिस्ट वी डू ट्रीटमेंट. तर जेव्हा नागीण म्हणजे असं मी सांगितलं ना, की इट कुड बी अन इंडिकेटर सेकंड टाईम आली, थर्ड टाईम आली, की तुमची इम्युनिटी डाऊन होत चालेल. म्हणून कोविडच्या वेळेला आपण हर्पीस झॉस्टर आम्ही बरेच वेळा पाहिलेलं आहे. कारण तेव्हा जेव्हा इम्युनिटी इम्युनिटी ड्रॉप आपली कमी व्हायची. होती, इम्युनिटी कमी झाली की तीच व्हायरस प्रगट होते. म्हणजे 100% ज्यांना चिकन चिकन पॉक्स पॉक्स झालाय आहे. हो. त्यांना ती ती होतेच. असते आणि ती आपल्या बॉडीत राहते. बाउट ऑफ कोणी न पिणारा माणूस सडनली अल्कोहोल पितो. इम्युनिटी डाऊन झाली, प्रगट. खूप काम केलं, झोप नाही, काही नाही, 24 तास काम केलं किंवा त्याला काहीतरी ऑपरेशन झाले, स्ट्रेस झाला, इकॉनॉमिकल स्ट्रेस, हा स्ट्रेस टोस, इम्युनिटी डाऊन, झॉस्टर बाहेर. तर दिस आर द फ्यू कॉजेस. आणि immune चांगली deficiency. ट्रीटमेंट आहे त्याला. व्यवस्थित. पण बरेच वेळा काय होतं ना, इट स्टार्ट्स ॲज अ पेन. म्हणजे इतकं पेन होते आणि अंगावर काही दिसत नाही. तर बरेच वेळा काय झालंय, की ते पेन समजा तुमचं अपेंडिक्स एरियात असलं तर लोकांना ते वाटते अपेंडिसायटिस आहे, अपेंडिक्स काढतात. आणि नंतर थोड्या दिवसांनी कळते की ते झॉस्टर. तर प्री हर्पेटिक स्टेजमध्ये इतकं पेन असते. नेक्स्ट वीकमध्ये ते छोटे पुरळ येते, मग कळते. पण म्हणून कधी-कधी इथे येते, कुठेही येऊ शकते. पण ते पेन फार सिव्हिअर असते आणि ते कळत नाही, हेडेक्स होतात. पेन किलर्स देऊन आणि नेक्स्ट वीकमध्ये यू सी द इरप्शन. पाण्याचे फोड येतात छोटे. आणि कधी-कधी तुमची इम्युनिटी चांगली असली ना, व्हेरी गुड इम्युनिटी, तर फक्त पेन राहते आणि पुरळ येत पण नाही. फक्त त्या एरियामध्ये सेगमेंटल एरियात थोडं दुखत राहते. पण ते सेल्फ लिमिटिंग असतं ना, सेल्फ म्हणजे लिमिटिंग असते. पण गोळ्या घेतल्या तर ते लवकर बरं होते. सायक्लोव्हिरची गोळी दिली ना, तर ती व्हायरस मल्टिप्लिकेशन लवकर बरं होते. गोळ्या दिलेल्या बऱ्या, कारण वाय सफर? पेन किलर्स, कोल्ड वॉटर कॉम्प्रेसेस, थंड पाणी, आईस पॅक्स लावून थंड करायचं त्याला, ते बरं होते. आणि इन्फेक्शस असते म्हणून छोटी मुलं त्या घरात असली तर त्यांना दुसऱ्या रूममध्ये ठेवावं लागते. ते कपडे वेगळे धुवावे लागतात आणि ती व्हायरस इन्फेक्शस असते. पण इन्फेक्शन म्हणजे कुठून? ते फोडे येतात ना, फोड्यातून ते बाहेर पडतं. ओ. आता घरी कोणाला चिकन पॉक्स झाला किंवा हे झाला तर ते आपण काळजी घ्यायचो. सो दिस इज अन इन्फेक्शस कंडिशन. ओके. हे आणि दिस मग इज समथिंग न्यू. हो. म्हणजे मग ते कपडे शेअरिंग वगैरे ते जरा वेगळं ठेवायचं. ते इन्फेक्शस आणि नॉन. सोरायसिस जो आजार आहे तो नॉन इन्फेक्शस आहे. तुम्ही टच करून होत नाही. पण हर्पीस झॉस्टर इज इन्फेक्शस. फंगल इन्फेक्शस. आता अजून एक म्हणजे ज्याचा कायम लोकांना एक स्टिग्मा आहे, टॅबू आहे, ते म्हणजे विटिलिगो, ल्युकोडर्मा. तर आता त्याच्यावर काही वेगळे नवीन ॲडव्हान्सेस झालेले आहेत का? ट्रीटमेंट्स आहेत का? कारण अजूनही समाजामध्ये त्याच्याविषयीचं जे एक लोकं अव्हॉइड करतात. म्हणजे पूर्वी तर असं बघायचो की विटिलिगो झाला असला तर लग्न जमत नाही किंवा असं. तर आता जसं तू म्हणते तसं की ट्रीटेबल आहे का? आणि त्याचं काय कारण काय? विटिलिगो का होतो? बरोबर तू म्हटलं की काही वर्षापूर्वी विटिलिगो हा एक मोठा टॅबू होता. जसं लोकांचं नॉलेज वाढते, लोकं अंडरस्टँडिंग होतात, तो टॅबू कमी होतो. परत मेडिकल ॲडव्हान्सेस एवढे ट्रीटमेंट आलेले आहेत, आपल्याला कारण कळलेलं आहे त्याचं. कशामुळे होतो, कसा प्रिव्हेंट करायचा, आटोक्यात येऊ शकतं. तर आपण याची कारणं म्हणजे काय असतात, की परत हा एक ऑटोइम्युन डिसऑर्डर आहे. आपल्याच बॉडीमध्ये आपल्याच सेल्सच्या अगेन्स्ट अँटीबॉडीज फॉर्म होतात. आता का होतात ह्याचं कारण आपल्याकडे नाही आहे. पण एक फॅक्टर जरूर आहे, तो म्हणजे स्ट्रेस आणि एक्सेसिव्ह एक्सपोजर टू सनलाईट. तुम्ही अचानक गेलात आणि सडनली तुम्हाला ते विटिलिगो प्रगट होते. तर ते प्रेसिपिटेटिंग फॅक्टर्स असतात, स्ट्रेस, काही ऑपरेशन्स, काही. तर तो इतका स्ट्रेस होतो की आपल्या बॉडीत आपले जे मेकॅनिझम जे आपल्याला कंट्रोलमध्ये ठेवतात ना, ते हे होतात, वीक होतात. पण काही-काहींना लहानपणापासून असतं ना? दॅट इज म्हणजे लहानपणापासून जे असते ना, त्याला एक जेनेटिक कॉम्पोनंट असतो. 20% हेरिडिटरी असते. म्हणजे त्यांच्या फॅमिलीत कोणाला तरी. आणि छोटासा पॅच असतो. तर ते कधी असतं? ते असतं. पण बॉडीत जीन्स असतात. पण ते प्रगट होण्यासाठी काहीतरी स्टिम्युलस लागतो. ट्रिगर लागतो. तो ट्रिगर आपण कंट्रोलमध्ये ठेवलं तर ते प्रगट पण नाही होणार. म्हणून तुम्ही बघता की आईला किंवा बाबांना विटिलिगो असेल तरी मुलांना नसतं. सो जेनेटिक कॉम्पोनंट एक थोडासा असतो की ज्यामुळे आपल्याला वाटते अरे आपल्याला विटिलिगो आपल्या मुलांना होईल का?
शक्यता कमी आहे. आणि ज्यांच्या आईबाबांना फॅमिलीत कोणालाही विटिलिगो नाही तरी तुम्ही बघता की विटिलिगो होतो की नाही. म्हणजे जेनेटिक कॉम्पोनंट इज नॉट द ओन क्रायटेरिया. देर आर अदर फॅक्टर्स. जस्ट एक आहे ऑक्सिडेशन थेरपी, म्हणजे केमिकल रिॲक्शन होते, त्याच्यामुळे पण तो प्रगट होतो. तर हे आणि ऑटो इम्युनिटी, अँटीबॉडीज फॉर्म होतात. तर ही अनेक कारणं आहेत. पण जेनेटिक म्हटलं तर तो नेहमीच असं काय प्रगट होत नाही. इट्स अ स्मॉल कॉम्पोनंट. तर ही जी कारणं आहेत आणि स्ट्रेसफुल फॅक्टर्स हे जे कंट्रोल केले तर ते प्रगट म्हणजे सडन एक्सपोजर टू सन, किंवा तू म्हटलं ना की आता आपण बिंदी लावली आणि तिकडे सफेद झालं, तर अशा लोकांमध्ये आपण काय म्हणतो ल्युकोडर्मा आहे का, म्हणतो त्या बिंदीमुळे झाल्या. पण त्या पेशंटमध्ये फॅमिली हिस्ट्री असली ना, कुणाला तरी कोड आहे, तर दॅट पेशंट विल स्टार्ट डेव्हलपिंग. हे प्रेसिपिटेटिंग फॅक्टर झालं की केमिकल लागल्यामुळे त्याला काय लागली, ठिंगळी लागली आणि सफेद झालं. आणि मग बॉडीमध्ये एक रिॲक्शन सेट होते आणि त्या बाकीच्या ठिकाणी कॉन्टॅक्ट नाही, पण तो प्रगट होतो. सो हिडन आहे. मग त्या सेल्समधलं मेलॅनिन जायला लागतं का? हो, आणि अँटीबॉडीज फॉर्म होतात आणि त्या अँटीबॉडीज तुमच्या अख्ख्या बॉडीमध्ये जाऊ शकतात आणि मग तो प्रेसिपिटेट होतो. हो. सो इट इज नॉट अ सिम्पल मेकॅनिझम लाईक 1, 2, 3 बॉडीमध्ये मेकॅनिझम्स. सो दीज आर द फ्यू थिंग्स. पण गंमत म्हणजे काय, गंमत असं नाही, पण तुम्ही लवकर आलात ना ट्रीटमेंटला, पूर्णपणे बरा होऊ शकतो. आम्ही म्हणजे एवढे सुंदर ट्रीटमेंट्स आहेत. त्याच्यामध्ये आता कसं आहे की जेव्हा आमच्याकडे पेशंट येतो, काही लोकं लवकर येतात. 1-2 डाग होऊ शकतात. पण फुल बॉडीवर पसरल्यावर आलं तर त्याला वेळ लागतो. मग त्यावेळेला आम्हाला दुसरं बघायला लागते की काय ह्याला अदर ऑटोइम्युन कंडिशन्स आहेत का? थायरॉईड आहे का? किडनीचा प्रॉब्लेम आहे का? कारण हे ऑटो अँटीबॉडीज आहेत. म्हणजे नॉट ओन्ली इन स्किन पण बाकीच्या ऑर्गन्सवर. मग ज्यांना बाकीचे ऑर्गन्स पण इन्व्हॉल्व्ड असले ना, तर ह्यांची ट्रीटमेंट जरा गार्डेड असते. म्हणजे बरा होण्याची शक्यता थोडीशी कमी असते. पण सगळ्यांमध्ये नसतं. बऱ्याचपैकी ते बरे होऊ शकतात. त्यामुळे अगदी एक्स्ट्रीम स्टेप घेण्याचा अर्थ नाही की हा आजार बराच होणार नाही, असं नाही. पण इम्प्रूव्हमेंट इज पॉसिबल. भरपूर. आणि त्याच्यामागे आपल्याला 2 आहेत की जो पसरत असल्याची ट्रीटमेंट वेगळी आणि जो स्टेबल आहे त्याची वेगळी. जो स्टेबल आहे तो लवकर बरा होतो. कारण तो स्टेबल आहे. जेव्हा विटिलिगो होतं त्याची एक फेज असते. तो येतो, तो ग्रो होत राहतो, मग तो स्टेबलाइज होतो आणि मग जेव्हा आपण ट्रीटमेंट देतो तेव्हा तो कमी होतो. आणि म्हणून जो स्टेबल पेशंट येतो ना, त्याची ट्रीटमेंट फास्ट होते. पण जो ग्रो होतो त्याला मला सांगावं लागते की पहिली ट्रीटमेंट तुझी काय करू आम्ही, कंट्रोल करण्यात घालवू. म्हणजे तुझं हे वाढते ते आम्हाला अशी ट्रीटमेंट द्यावी लागेल की जे स्टॉप होईल ग्रो होणं. स्टॉप झाल्यानंतर दुसरी ट्रीटमेंट देऊ ज्यानी तुझा रंग त्याच्यात ॲड होईल. पॉसिबल आहे ते. येस. आणि तिसरी म्हणजे जो आलेला रंग आहे तो मेंटेन करायला तुम्हाला तिसरी ट्रीटमेंट. तर हे अशा फेजेस आहेत. ह्या तिन्ही तुम्ही कव्हर केल्या ना तर तो पेशंट नीट होऊ शकतो. पण अजूनही आणि हे भरपूर पण नाही, समजुती आणि आहेत ना? अजूनही आहे की समजा तुला असं वाटलं की तो क्रीमनी बरा होत नाही, हा जो स्टेबल आहे, वी हॅव लॉट ऑफ सर्जरीज. सक्शन ब्लिस्टर ग्राफ्ट, पंच ग्राफ्ट, मेलॅनोसाइट ग्राफ्टिंग, लेझर ट्रीटमेंट, एक्झामर लेझर, एवढे आहेत की आम्ही स्किन ग्राफ्ट करतो. स्किनचं हे करून त्याचे मेलॅनोसाइट सेपरेट करून वी कॅन पुट इट इन. एक्सलंट रिझल्ट्स. मॅच होतो परफेक्ट. पूर्वी तर मायक्रोपिगमेंटेशन म्हणजे टॅटूइंग करायचे हाईड करायला, पण त्याच्यामध्ये काय कलर डिफरन्स दिसायचा. तर आता हे मेलॅनोसाइट ग्राफ्टिंग जे म्हणतो त्याच्यामध्ये नॅचरल कलर येतो तुमचा, कारण तुमच्याच बॉडीच्या सेल्स आम्ही सेपरेट करून त्याच्यात घालतो. तर असं एवढं टेक्निक ॲडव्हान्स आहे. आणि फुल बॉडीवर असला तरी वी हॅव अ पुआ चेंबर, म्हणजे लाईट थेरपी म्हणतात, जिकडे नॅरोबँड UVB लाईट्स असतात. तर त्याच्यामध्ये तुम्ही उभं राहायचं आणि लाईट घ्यायचा, तिकडे जूल्स आपण सेट करतो. 1-2 मिनटं उभं राहायचं, गॉगल घालून प्रोटेक्शन घेऊन आणि ते लावून ऑल्टरनेट डे, आणि विदिन 3 months यू विल सी मोस्ट ऑफ द पिगमेंट इज बॅक. काय सांगते? येस. आणि आल्यानंतर जो आपण ऑल्टरनेट डे करतो तो ट्वाईस अ वीक करायचा आणि मग वन्स अ वीक. पण ते मेंटेनन्स थेरपी इज अ मस्ट, कारण जो आलेला रंग प्रिझर्व करायला ती ट्रीटमेंट घ्यावी लागते. पण म्हणजे साधारण वर्षभरामध्ये बऱ्यापैकी नॉर्मल. येस येस येस. आणि जे रेझिस्टंट पॅच असतात, जे बरे होणार, त्याला आपण सर्जरी करतो. आणि अगदी लास्ट स्टेप, यांनी नाही झालं तर बाहेर जाताना बरं नाही वाटत, कॅमोफ्लॅज क्रीम्स आहेत, युजफुल, व्हेरी युजफुल. सोशल फंक्शनला जाताना जरा बरं नाही वाटत,
कॅमोफ्लॅज क्रीम लावून जायचं, कोणाला काही कळत नाही. आतमधली ट्रीटमेंट आपली चालू राहते, पण लोक जे बोलतात अरे सफेद डाग, ते तरी बोलणार नाहीत आणि युअर कॉन्फिडन्स इज रेज. तर असे सगळे प्रकार आहेत. आणि प्लस आम्ही ओरली अँटीऑक्सिडंट्स देतो. गुड फूड, सेम थिंग, डाएट, गुड फूड, गुड हॅबिट्स हे कुठेच बदलत नाही. हेल्दी हॅबिट्स, अवॉइड प्रोसेस्ड फूड, पॅक्ड फूड्स, ईट गुड फूड, इट टेक्स केअर. कारण अँटीऑक्सिडंट्स, मल्टीव्हिटॅमिन्स, मिनरल्स हे सगळे कारणं असतात हे विटिलिगो व्हायला. म्हणजे एक्झॅक्टली नाही, पण ते छोटी छोटी ट्रिगर कारणं, करत राहतात. आणि ही कारणं आपण कंट्रोल करू शकतो, इझिली कंट्रोल करू शकतो. तर ही जी आपल्या हातात आहे ते आपण करावी. डॉक्टरचं काम करतो, बॉडीचं काम करते. तू म्हणाली ना पांढरे डाग, तर आता कधी कधी बघ असे चेहऱ्यावर असे पांढरे डाग येतात, म्हणजे त्याला शिबो म्हणतात का काय. मग ते पांढरे डाग असले, ॲज अ डर्मटॉलॉजिस्ट तुम्ही कसं डायग्नोज करता की कुठल्या प्रकारचा हा डाग आहे? तर आपण बरेच वेळा बघतो छोट्या मुलांच्यात छोटे छोटे सफेद डाग येतात. म्हणजे कॉमनली छोट्या मुलांच्यात आपण जास्त प्रमाणात बघतो. आणि बाबांना वाटते काहीतरी डेफिशियन्सीमुळे आहे, काही कॅल्शियम डेफिशियन्सी का वेळ. तर ते काही ॲक्च्युली कुठल्या डेफिशियन्सीमुळे नसतं. 3-4 कारणं आहेत. एक म्हणजे ड्राय एक्झिमा म्हणतो आपण त्यांना, ड्राय एक्झिमा. त्याला पिटिरियासिस अल्बा म्हणतात. अल्बा म्हणजे व्हाईट. तर ते छोटे डाग अगदी कॉमन आहेत चिल्ड्रनमध्ये. एक प्रकारचा एक्झिमा असतो, ड्राय स्किनमुळे होतो. मॉइश्चरायझर लावला की तो निघून जातो. दुसरं शिबलं, म्हणजे ते सफेद अंगावर येते, इथे येते, छातीवर, पाठीवर थोडे स्केल्स असतात. ते फंगस असते. आणि ते कशामुळे होते? कधी-कधी घामट, ऑइली स्किन, डोक्यामध्ये डॅन्ड्रफ, तर त्यामुळे. तर ते आम्ही एक वूड स्लॅम नावाचा एक लाईट आहे. तर हे सफेद डाग जेव्हा आमच्याकडे येतात तेव्हा आम्ही ते पहिले वूड स्लॅममध्ये बघतो. तर वूड स्लॅममध्ये काय दिसते? फंगस असली तर ती गोल्डन येलो दिसते. समजा तुझं कोड असलं किंवा विटिलिगो असलं तर ती मिल्की व्हाईट दिसते. आणि फक्त काहीतरी आजार येऊन गेल्याचं त्याला म्हणतात पोस्ट इन्फ्लमेटरी हायपोपिगमेंटेशन, म्हणजे काही चेंज. ह्याच्यावरून आम्ही डायग्नोज करू शकतो हा डाग कशामुळे, की तो एक्झिमा आहे का, फंगस आहे का, कोड आहे. आणि अजून एक स्टेप, फक्त बघण्यात नाही, तुम्हाला एक कॉटन बारीक करून सेन्सेशन्स टेस्ट करायचे, व्हेरी व्हेरी इम्पॉर्टंट. किंवा पिन हेड असते ना, पिन हेड टच करायची. त्या पॅचवर समजा तुमचे सेन्सेशन्स बधीर झाले असतील, कमी असतील, तर तुम्ही एक आजार आहे ज्याचं नाव लेप्रसी आहे, कुष्ठरोग, तो सस्पेक्ट करावा लागतो. पण अजूनही येतात त्याचे पेशंट्स? अजूनही येतात. आणि हा आजार लेप्रसीचा असा आहे की आपल्याला वाटते की आपण स्वच्छ आहोत, आपण चांगल्या घरातच राहतो, आपण चांगलं खातो, आपल्याला कसा होणार, असं एक कॉमन मिसकन्सेप्शन आहे. पण हा आजार कोणाला कधीही केव्हाही होऊ शकतो. आणि तो काय होतो की तो काही त्रास देत नाही तुम्हाला, त्याला खाज नसते, त्याला काही होत नाही. कुठेतरी सफेद डाग आता आपल्या पुढच्या बॉडीवर असला तर दिसतो, पण मागे असला, आरशात कोणी बघितलं नाही तर तो नॉर्मली बटक्सवर असतो, बॅकवर असतो, तो डाग राहतो आणि लक्षातही येत नाही. अनलेस आईने मुलाच्या पाठीवर पाहिलं, अरे हा डाग आहे, आणि ती आणली, तर हा डाग बरेच वेळा लेप्रसीचा अननोन राहतो. आणि मग तो जो मायकोबॅक्टेरियम लेप्रे असतो तो बॉडीत पसरतो. तो येतो कुठून पण? तो युबिक्युटस आहे. म्हणजे कुठला एकातून तरी दुसऱ्याला. इन्फेक्शन एअरवेज मधून येतो. म्हणजे इट्स इन्फेक्शस, पण स्लो इन्फेक्शस, की आज तू कुठल्या पेशंट बरोबर 1 ते 5 वर्षात तो कधीही प्रगट होतो. म्हणजे एवढा वेळ असतो, तर तुम्ही विसरून पण जाल. आपण कॉमन ट्रॅव्हल करतो, बसमध्ये जातो, ट्रेनमध्ये जातो, प्लेनमध्ये जातो, तर कोणी असू शकते. जसा टीबी आपण कोणी बाहेरून बघून सांगू शकतो की याला टीबी झालाय, नाही. तसंच लेप्रसीचा जो मायकोबॅक्टेरियम लेप्रे असतो तो आपण बाहेरून बघून सांगूच नाही शकत की ह्याला लेप्रसी आहे. तर अशा वेळेला तो कुठूनही आपल्या अंगात येतो आणि राहतो. आता द फाईट इज बिटवीन द एम लेप्रे अँड युअर इम्युनिटी. तुमची इम्युनिटी चांगली असली तर तो तसाच राहतो, प्रगट नाही होत. कुठल्याही कारणाने थोडंसं इम्युनिटीमध्ये गडबड झाली तर तो प्रगट होतो आणि असे डाग आणतात. आणि मग हे डाग अननोन राहतात, पण तुम्हाला पटकन डॉक्टरकडे जाऊन कळलं की हे सेन्सेशन्स नाही आहे, तर आपण पूर्णपणे तो बरा होतो, पूर्णपणे. MDT नावाची ट्रीटमेंट येते, 6 महिन्याची गोळ्या घ्यायच्या, बरा हो. जरा जास्त वाढलेला असला तर 12 महिन्याची, आणि तो पूर्ण बरा होऊ शकतो. म्हणून लेप्रसीबद्दल घाबरण्याचं काही कारण नाही.
सफेद डाग ज्याला सेन्सेशन्स नाहीत असा तुम्हाला दिसला तर लगेच डॉक्टरकडे जाऊन टेस्ट करा. एक आम्ही स्किन बायोप्सी घेतो, छोटासा पीस काढून मायक्रोस्कोप खाली बघतो, कन्फर्म करतो. कारण नुसतं बघून आपण सांगू शकत नाही, तर त्याच्यासाठी हे तपास करावे लागतात. कन्फर्म झाल्यावर आपण ट्रीटमेंट देतो, ट्रीटमेंटमधून रिलीज करतो, सगळं नॉर्मल. पण कधी कधी काय होतं, ते सेन्सेशन जे असते ना ते तसंच राहते, कारण ती नस खराब झालेली असते. पण तुमचा तो मायकोबॅक्टेरियम लेप्रे जो असतो ना बॉडीतला, तो नष्ट झालेला असतो. पण सेन्सेशन्स कधी कधी येत नाहीत परत, कारण ती नस खराब झालेली असते. तर मग त्याच्यासाठी काळजी घ्यावी लागते की तुम्ही गरम हॉट वॉटर किंवा ते त्याच्यावर सांडलं तर जरा काळजी घ्या, कारण त्याचे फोड येऊ शकतात, कारण तो बधीर असतो. पण लोकांना एकदा सांगितलं की ते समजतं. आणि हा आजार तर माइल्ड आहे, पण सिव्हिअरमध्ये तो तुम्ही बघत असाल की बोटं अशी झालेली असतात, ब्लाइंड झालेले असतात, नाक विद्रूप असते, पार्ट्स ऑफ द बॉडी जातात, तर तो ॲडव्हान्स डिझीज. तर तोपर्यंत आजकालची ट्रीटमेंटनी तो आजार लवकर आटोक्यात होतो आणि आपण ती स्टेज बघत नाही. पूर्वी आपण बघत होतो बघायचो. लेप्रोसिसच्या- रस्त्यावर हां, जाताना आपण ती अशी बघायचो. स्टेज येत नाही. पण मग आता म्हणजे मला सुद्धा हे थोडंसं आश्चर्यच वाटलं, कारण मला असं वाटलेलं की एवढं काही इन्सिडेन्स नाहीये. तर तुला काय वाटतं, अजूनही लेप्रोसीचा एवढा इन्सिडेन्स आहे का? म्हणजे बऱ्यापैकी कंट्रोलमध्ये आलेला आहे. पण जे काही काही पॉकेट्स आहेत आपल्या कंट्रीमध्ये, इंडियामध्ये पॉकेट्स, जिकडे काय झालंय की रीच नाही आहे डॉक्टर्सचा, किंवा ते पेशंट्सना हॉस्पिटलमध्ये येण्याचं म्हणजे मार्गच नाही. तर अशा पॉकेट्समध्ये लेप्रेसी अजून आहे आणि त्याचा एखादा माणूस हे दुसरीकडे आला की तो ते पसरवतो. आणि ते तिथल्या त्या कम्युनिटीमध्ये हो, हो. इन्फेक्शियस असल्यामुळे पसरत असेल. पसरते आणि तो माणूस दुसऱ्या कम्युनिटीत गेला की ते असं स्लो स्प्रेडिंग आहे. आणि म्हणून काय करतात, कॅम्प्स करतो आम्ही आणि मग जाऊन एक्झामिन करतो पेशंट्सना, की एक जरी आपल्याला केस मिळाली तर त्याच्या घरातल्या सगळ्यांना एक्झामिन करावं लागते. कारण कोणाला माहीत नसते. बाजूच्या नेबर्सना एक्झामिन करायचं सगळ्यांना. मग त्याच्यातून आपण पिकअप करतो आणि त्यांना ट्रीट करतो. तर हे प्रमाण आहे, पण त्याच्यासाठी म्हणजे बरंच प्रयत्न करावे लागतात. आउटरीचमध्ये जावं लागतं. कारण हँडफुल ऑफ पीपल कम टू हॉस्पिटल, बाकीचे काहीच माहित टिप ऑफ आइसबर्ग. हो, हो. टिप ऑफ आइसबर्ग. तर आमच्याकडे सिन्स रेफरल सेंटर KMI, आपण आमच्याकडे बऱ्यापैकी आम्ही पेशंट्स बघतो लेप्रेसीचे. म्हणजे असं नाही की ते पूर्णपणे गेलेलं आहेत. आणि कधी-कधी काय होतं की ते ॲडव्हान्स स्टेजमध्ये येतात. कारण त्यांना ट्रीटमेंट मिळालेली नसते. मग त्यांना ॲडमिट करावं लागते. रिॲक्शन्स असतात, काय-काय असतात. काय-काय जे लकी असतात, लवकर येतात, त्यांनी ते पूर्ण बरे, सगळे बरे होतात. सगळे बरे होतात. आपल्याला काय इन्फेक्टिव्हिटी कमी करायची असते, दुसऱ्यांना होऊ नये हे बघायचं असते. त्याच्यामुळे आपण त्यांना म्हणजे इमिजिएटली ट्रीटमेंट ॲडमिट करून ट्रीटमेंट देतो. आणि गव्हर्नमेंट फ्री औषधं देते. एक ते चांगलं आहे की इट इज अ फ्री औषध आहे. जे MDT म्हणतो ना, फ्री औषध. म्हणजे दर महिन्याला community- जाऊन पॅक्स घेतात, औषध अच्छा, घेतात, आणि हे बरे होतात. कम्युनिटी मेडिसिनचा भाग असेल ना, म्हणजे येस, म्हणजे डिटेक्ट करणं. डिटेक्ट बरोबर. करणं. बरोबर. लेप्रेसी प्रोग्राम्स असतात, इरॅडिकेशन प्रोग्राम्स वगैरे, ते त्याच्यामधून ते इट्स अ नॅशनल थिंग पण आहे, लेप्रेसी आहे. इट इज स्टील देअर. पण तेवढा टॅबू असा नाही, कारण तो पूर्ण बरा होतो. असं आहे, म्हणजे असं घाबरण्यासारखं काय नाही, फक्त पिकअप करावा लागतो आणि काउन्सिलिंग करावं लागते. खूप छान. म्हणजे मला स्वतःला असं एवढी इन्फॉर्मेशन मिळाली की इतक्या वर्षामध्ये एवढी ॲडव्हान्सेस झालेली आहेत आपल्या ट्रीटमेंटमध्ये. तर एक शेवटचा तुला प्रश्न आहे की स्किन हेल्थ किंवा स्किन टेक्स्चर किंवा स्किन अशी छान दिसावी म्हणून आपली लाईफस्टाईल कशी असावी? कारण मला माहिती आहे की तुझी लाईफस्टाईल खूप परफेक्ट आहे. तू योग्य ते खातेस. तुझं सगळं ते योगा, वॉक्स आणि हे सगळं तू KM मध्ये एवढ्या मोठ्या पोझिशनला आहेस, तरीसुद्धा हे सगळं सांभाळतेस. तर यू आर अ आयडियल पर्सन टू टेल एस्पेशली यंग गर्ल्स पण आणि लेडीज पण, की एक लाईफस्टाईल कशी ठेवावी की ज्यामुळे आपली स्किन हेल्थ चांगली राहील. स्किन म्हणजे गोरी-काळी अशी नव्हे, पण त्याचं एक तू म्हणतेस टेक्स्चर चांगलं राहील आणि निस्तेज दिसणार नाही. तर तू बऱ्याचपैकी तूच आन्सर्स दिलेली आहेस त्याच्यात, की आपलं स्किन म्हणजे जेव्हा आपण लहान असतो, यंग असतो, तेव्हा आपली स्किन ऑटोमॅटिकलीच चांगली असते. आणि जसं आपण मोठे होतो तसं आपल्यावर सगळ्याचा इफेक्ट होतो. सन, पोल्युशन, आपले विचार, आपले फूड हॅबिट्स हे सगळे बदलतात. म्हणून बघा, बाळाची स्किन किती छान असते आणि तशी स्किन मेंटेन करायला आपल्याला खूप मेहनत करावी लागेल. स्टार्टिंग विथ फूड, विच इज व्हेरी इम्पॉर्टंट. म्हणजे तुम्हाला स्किन रिंकल्स होऊ नये, टेक्स्चर चांगलं राहावं,
तर तुम्ही बऱ्याचशा गोष्टी अवॉइड किंवा कमी प्रमाणात खा. जसं तुमचं वय वाढते ना तसे रेस्ट्रिक्शन्स आणत जा लाईफमध्ये. एक यंग एजमध्ये आपण काही खातो, काही पचवतो, काही होत नाही. पण एक एज नंतर आपल्याला कळते की काहीतरी केअर घ्यावी लागते. तर फूडमध्ये बॅलन्स्ड फूड साहजिकच आहे, होममेड जास्त करून. रेनबो डाएट म्हणजे ऑल कलरफुल फूड्स, अँटीऑक्सिडंट्स, टाईमली जेवण म्हणजे एक फिक्स टाईम ठेवायचा जेवणाचा, त्यावेळेला तुम्ही जेवायचं. इरॅटिक जेवणाची आणि सगळी गडबड होते. त्याच्यानंतर आपण आजकाल कोल्ड ड्रिंक्स खूप पितो, पार्टी असली पितो, ठीक आहे. शक्यतो तेवढे कमी करा, कारण ते कार्बोनेटेड ड्रिंक्स असतात. दॅट इज कॉझिंग अर्ली एजिंग, रिंकल्स येतात स्किनला, शुगर असते त्याच्यात. शुगर बॉडीला अमुक एक एजनंतर वाईटच असते. थोडंसं प्रमाण कमी करा. अवॉइड केली तर फारच छान, अगदी यंग दिसाल. कमी करा, दॅट्स गुड. त्याच्यानंतर आपली स्किन केअर जी म्हणतो ना, ती नीट ठेवा. क्लेन्झर्स, मॉइश्चराईज वेल, यूज सनस्क्रीन्स. आणि त्याच्यानंतर मग ॲक्टिव्हिटीज. आपण फक्त डाएटवर जोर देतो, पण वी हॅव टू टेक केअर ऑफ अवर एक्सरसाइज. आपण इनपुट खूप करतो, इनपुट. त्यामुळे हळूहळू काय ते वजन वाढतं. आउटपुट पाहिजे आपल्याला. आउटपुट म्हणजे कसं असणार? नियमित काहीतरी एक्सरसाइज प्लॅन ठेवा. 15 मिनटं, 20 मिनटं, पण नियमित हॅबिट बिल्ड करा. आयदर वॉक किंवा काही म्हणजे डान्स इज ऑल्सो व्हेरी गुड एक्सरसाइज. किंवा कुठला तरी खेळ खेळा, स्विमिंगला जा. काहीतरी एक एक्सरसाइज नियमित करा, बस. आणि लास्ट इज मोस्ट इम्पॉर्टंट, तुम्हाला ग्लो पाहिजे असला स्किनला, तर युअर इनर मेंटल हेल्थ हॅज टू बी एक्सलंट कंडिशन. तुम्ही तुमचा मेंटल स्टेटस एलिव्हेट करा अँड यू फील ऑलवेज हॅपी. डोंट गेट स्ट्रेस, डोंट गेट टेन्स्ड. स्ट्रेस इज अ पार्ट ऑफ लाईफ, पण यू हॅव टू ओव्हरकम दॅट. आणि विचार मनात चांगले ठेवा. दुसऱ्यांबद्दल चांगलं हे करा. किती कोणी काय असलं तरी तुमचे थॉट्स ते तुमचे थॉट्स आहेत. सो कीप इट नाईस, हॅपी, अँड इनडायरेक्टली इट विल गिव्ह यू गुड हेल्थ अँड गुड स्किन. बाकीचे जेनेटिक्स असते विच वी कांट चेंज, म्हणजे आपण चेंज करू शकतो ते नक्कीच चेंज करू शकतो. आणि कीप ऑन स्माइलिंग. खूप छान सांगितलंस हे सगळं. म्हणजे तुमचं जे आरोग्य आहे, ज्याला आपण हेल्थ म्हणजे फिजिकल, मेंटल, इमोशनल, थॉट्स, मेडिटेशन, जे तू स्वतः प्रॅक्टिस करतेस. तर म्हणजे स्किन हा आरसा आहे नाही का आपल्या आरोग्याचा. स्किन इज द मिरर. तर ते कसं छान दिसावं, छान राहावं, खूप छान सांगितलंस तू. खूप मजा आली. तू सर्व काहीमध्ये आलीस, एवढी मोठी एवढी सगळी माहिती दिलीस आणि आम्हाला सगळी लेटेस्ट इनोव्हेशन्स सांगितलीस. म्हणजे मला असं वाटतं मोस्ट ऑफ द स्किन डिझीजेस, कंडिशन्स आर ट्रीटेबल अँड मोस्ट ऑफ देम विदाउट साईड इफेक्ट्स, बट यू जस्ट हॅव टू गो टू द राईट डॉक्टर. खूप छान वाटलं, खूप मजा आली. तू इकडे आलीस त्याबद्दल धन्यवाद. थँक्यू सो मच मंजिरी. थँक्यू सो मच. मला पण फार आनंद वाटला इथे येऊन, की मला थोडंसं तरी माझ्या श्रोत्यांना थोडं मी सांगू शकली आणि काहीतरी त्याचा फायदा होईल अशी अपेक्षा आहे. आणि तुझा फोकसच आहे ना तो, एक अवेअरनेस, एज्युकेशन. कारण डॉक्टर झालं की आपण नेहमी सायंटिफिक बोलतो, पण पेशंट एज्युकेशन, पेशंटला समजेल ह्या भाषेत सांगितलं तर मला फार आनंद होतो. पेशंटला समजलं की आय एम हॅपी. बाकी सायंटिफिक नॉलेज आहे, पण ते कसं बॉईल डाऊन करून त्यांना समजलं पाहिजे. दिस इज माय फोकस. सो ह्या तुझ्या कार्यक्रमातून मला ते अचीव झालं आणि त्यामुळे मला फार आनंद झालेला आहे. आलीस त्याबद्दल मला खूप बरं वाटलं, खूप छान वाटलं. तर दर्शक हो, आज डॉक्टर विद्यानी आपल्याला बऱ्याच स्किन कंडिशन्सबद्दल सांगितलं आणि शेवटी आपली जी इनर हेल्थ आहे, फिजिकल, मेंटल किंवा इमोशनल, ती कशी मेंटेन करायची आणि त्याचं आपोआप रिफ्लेक्शन स्किनवर कसं येईल, ते इतकं सुंदर त्यांनी सांगितलं. बऱ्याच काही रोगांबद्दल आपण डिस्कस केलं. तर ह्याबद्दल तुम्हाला जर काही माहिती हवी असेल आणि किंवा तुम्हाला काही प्रश्न असतील तर तुम्ही जरूर कॉमेंट्समध्ये लिहा. नक्की लाईक करा, शेअर करा आणि सर्व काहीला सबस्क्राईब करा. तर पुन्हा भेटू पुढच्या एपिसोडमध्ये सर्व काहीमध्ये.